अकोल्यातल्या एका घटनेने राज्यातली महिला आणि मुली खरंच सुरक्षित आहेत का असा प्रश्न निर्माण झालाय. अकोल्यात एका गावगुंडाने एका 14 वर्षीय अल्पवयीन मुलीवर अक्षरशः अमानवी अत्याचार केले आहेत. पीडित मुलीला सिगरेटचे चटके देत तिचं मुंडन करत लैंगिक अत्याचार झाले आहेत. यानंतर तिला सार्वजनिक स्थळी विवस्त्र करत अत्याचाराचा प्रयत्न झालाय. अकोल्यातील खदान पोलिसांनी आरोपी गुंड गणेश कुंबरे उर्फ गणी भाईला अटक केली आणि त्याच्यावर गुन्हा दाखल केलाय. दरम्यान अकोल्याची घटना ही निंदनीय आहे, दोषींवर कडक कारवाई केली जाईल अशी प्रतिक्रिया रुपाली चाकणकर यांनी दिली. पाहूया. यामध्ये सकाळपासून संबंधित तपास अधिकाऱ्यांच्या संपर्कामध्ये आहे. ॲडिशनल SP डोंगरे याचा तपास करत आहेत. यामध्ये आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. कायद्याच्या चौकटीतून आरोपीला शिक्षा होईल. राज्य महिला आयोगाच्या वतीनं पाठपुरावा करत असताना यामध्ये शिक्षा देत असताना अशा पद्धतीची शिक्षा व्हावी जेणेकरून त्याचा वचक इतरांवरती देखील राहील आणि अशा पद्धतीच्या घटना घडू नयेत याच्यासाठी आम्ही काळजी घेऊ. या सगळ्या प्रकरणावर अतिरिक्त पोलीस अधीक्षक अभय डोंगरे यांनी नेमकं काय म्हटलंय तेही पाहूया. तक्रारदाराच्या सांगण्यानुसार पीडित मुलीच्या अनुषंगाने 376, 354 या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचा रिपोर्ट आल्या तात्काळ त्याची दखल घेऊन आरोपीला अटक केलेला आहे. आरोपीचा PCR घेण्यात आलेला आहे. त्याला 4 दिवस PCR मिळालेला आहे. आरोपी सध्या अजून कस्टडीत आहे. त्याचा तपास त्या अनुषंगाने चालू आहे. ABP माझा उघडा डोळे बघा नीट.